नमस्कार मंडळी, कशा असात? बरे असाल मा? देव बरे करो तुमचा. तर मी आज सकाळी न्हाऊन बिन तयारी करून चाललंय कामार. आणि सकाळचं कोकणातलं व्ह्यू म्हणजे तुमका माहितीच आहे, एकदम स्वर्गासारखं सुंदर. तर गाडी काढलंय आणि आज माझी गाडी घेऊन गेलो भाव, त्याच्यामुळे त्याची गाडी मी घेतलंय. आणि सकाळची तुमका आता माहितीच आहे थंडी किती लागते ती. ग्लोव्ज बीज घातलंय, जॅकेट. आणि मी आज चाललाय कलंगूट. पहिल्यांदा ऑफिसमध्ये जायचं पडता. पिलन डेपो आमचं. आणि तुमका हे बघा, हे सर मी साताऱ्यात पोचले आता. आणि साताऱ्याचा बीच, मस्त व्ह्यू वगैरे चांगला, मस्त मजा येते सकाळी व्ह्यूचा आनंद घेत घेत कामावर जाऊ. आता तुम्ही पण आनंद घ्या, पुढचा मी पुढे बोलतोय. दिसताय जीव तू किल्लाय ना कायदांत कुडीक सुटलो आकांत मोड मोगाच्या सोंदिरान मोड जाला तर म्हाका गोड्डोर जियोंची सुकांत तू माझे आणि मी येऊन पोचलोय कंपनीत. ऑफिसमध्ये येईल आहे, पेप्सी ऑफिसमध्ये. आमका कसा पहिल्यांदा ऑफिसमध्ये यायचं पडता, नंतर मार्केटमध्ये जायचं पडता. तर ऑफिसमध्ये मीटिंग वगैरे झाली. त्यांची रोजची मीटिंग असता. मीटिंगमध्ये काय काय सांगतात, काय करूया, कितकं सेल आहे, परत टार्गेट वगैरे असतात तर सांगतात. आणि मग सांगतात जाय मार्केटात सेल हाडा. मग मी खाली गेलोय आणि माझं काम कलंगूट मार्केटमध्ये असतं. तर मी डायरेक्ट गेलोय कलंगूट मार्केटमध्ये. पहिला लेबर मार्केटमध्ये जायचं पडता. आणि लेबर मार्केटमध्ये 4-5 शॉप आहेत, तिनं मग आतमध्ये जायचं पडता. तर मी पहिली गेलं लेबर मार्केटमध्ये, थंयसर ऑर्डर वगैरे घेतलं आहे. आता सीझन स्टार्ट झालो, तर नॉर्मल ऑर्डर आपणच येतात. तर नंतर झाला ऑर्डर वगैरे घेतलं आहे. नंतर मी यायला ह्याचर सायलीला हॉटेलमध्ये, सायलीला रेस्टॉरंटमध्ये काही जरा बसलेलं आहे. आणि हैसर मी बसतं आहे, जरा फ्री टाईम भेटलो की हैसर बसतं मी. आणि हैसर तो एक मॅनेजर हा, तो पण माझ्याबरोबर ओळखीचा. आणि नंतर हैसर येईल मी बिग पॉट म्हणून कलंगूटमधला आहे. तर ह्या पण मोठा शॉप आहे मला, सेल वगैरे चांगला असतं. मग आम्ही गेलो जेवक. आणि जेवण मी ऑर्डर केलं आहे बांगडा थाली, आणि त्यांच्यानी मोडसो थाली ऑर्डर केली. मग आम्ही जेवलो. आणि नंतर मी परत डेपोत गेलो आहे, सरांचा बड्डे होतो. सरांचा बड्डे आम्ही सेलिब्रेट केलो. नंतर केक वगैरे खाल्लो बरं दाबून. आणि नंतर काम थोडासा होता, तर काम केल्यानंतर आणि आम्ही गेलो घराक. टाईम सांगायचं नाही मग योगीच, टाईम कळता का नाही, टाईम रिव्हील करता का नाही घराक जायचं, त्याच्यामुळे. आणि ह्यो आमचो लाजता तो धीरज म्हणून त्याचं नाव आहे. तो बरो लाजता पोरगो. नंतर तिथं झाला मग मी येईल घराकडे. मग नाक्यार 2 पोरग्यांक घेतलेले, मी त्यांना सोडलंय. आणि मी यायला डायरेक्ट घराकडे. तर मंडळीनो, मळेवाडी गेलाय आणि एकदम घराकडे येल्यासारखं फिलिंग झाली. नंतर घराकडे येऊन हातपाय धुवून मग निजान दिले. तर आजच्यासाठी एवढाच. बाय बाय, टाटा, गुड बाय. देव बरे करो. चलो बाय बाय.